नमस्कार. आज तुझ्यासाठी न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे. हे कालव्याचं कालवण कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे ॲक्च्युली समुद्रात असतं, त्याच्यामुळे दगडाला चिपकलेलं असतं हे कालवं. हे साफ केलेले आहेत. हे साफ करूनच बाजारात विकले जातात. ही कालवं आहेत, आमच्याकडे मोठी मोठी आहेत ही. ह्याचं मी कालवण कसं करायचं सोप्या पद्धतीने विदाऊट वाटणाचं वांगं बटाटा टोमॅटो टाकून ते तुम्हाला दाखवणार. चला तर बघूया आपण. ह्यासाठी मी 2 बटाटे घेतले आहेत, 1 टोमॅटो घेतलेला आहे आणि 1 वांगं घेतलेलं आहे. त्याचे ह्या टाईपमध्ये चिरून घेतलेलं आहे आणि 2 कांदे घेतले असे बारीक चिरलेले. सर्वप्रथम गॅस चालू करायचं आहे. गॅस फास्ट ठेवलेला आहे. तुपात करणार आहे. तूप गरम झालं की आपण त्यात तेल टाकूया. एक आणि हाफ मी चम्मच तेल टाकते. तेल गरम झालं की आपल्याला कांदा टाकायचा. गॅस स्लो करते मी. मसाले टाकूया. एक चमचा मसाला आणि अर्धी चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ. पूर्ण सगळं मिक्स करून घेऊया. गॅस स्लो ठेवलेला आहे. आता आपण कालवं आहे ते कालवं आणि सगळं मिक्स करून घ्या. वांगं बटाटा टोमॅटो सगळं एकत्र टाकलेलं आहे. पूर्ण आपण तेलात पण शिजवून घ्यायचं नाही आपल्याला. पाणी टाकूया. पाणी जरा कमी टाकायचं कारण की कालवाचं पण पाणी सुटतं. त्याच्यामुळे हे बघा आपली भाजी. त्याच्या पण झाकण ठेवायचं आहे. तुम्ही माझे लॉग बघा, तुम्हाला माहिती आहे. झाकण पाणी ठेवायचं ताटामध्ये आणि मग झाकण ठेवायचं. बघा अशा प्रकारे पाणी ठेवायचं. गॅस मिडियमच आहे, स्लोच आहे. झाकण ठेवायचं आपल्याला. बटाटा शिजला म्हणजे आपलं कालवण शिजलं. बघूया आपण मध्ये मध्ये. चला तर तुम्ही पाहू शकता आपल्या कालवणाला रस्सा पाणी खूप रस झालेला आहे कारण की कालवमध्ये पण पाणी असतं, पण कधी पण पाणी कमी टाकायचं आहे. अजून आपल्याला बटाटा शिजला नाही आहे. बटाटा शिजल्यावरती आपल्याला आपलं कालवण झालं समजायचं आहे. अजून थोडा वेळ शिजवावं लागेल. आपला बटाटा मोस्ट ऑफ शिजायला आलेला आहे. सो आपलं कालवण रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली अगोदरच बारीक चिरलेली. ते तुम्ही कोथिंबीर पण छान लागतं, लास्टला टाकायची असते. शिजलेलं आहे आपल्याकडे. मी एका वाटीत काढून घेते तुम्हाला दाखवायला. स्मेल तर इतकं छान येतो एकदम. बघितलं ना, किती साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन होते. वाटण टाकायची गरज नाही आहे. माझ्या सगळ्याच रेसिपी सोप्या आणि साध्या असतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चला आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये न्यू रेसिपीसोबत. ह्याचंच कालवं आहे, त्याचंच मी फ्राय कसं करायचं एक एक ते पण दाखवणार आहे. थँक्यू.